तर मुंबईत पावसाने जोरदार सुरुवात केली आहे. पाऊस एकदम जोरात लागतोय. बघू शकता माझ्या घराच्या खिडकीतून एकदम मस्त जोरदार पाऊस दिसतोय. आणि त्या समोरच्या बिल्डिंगमधून पाईपाचा धबधबा चालू झाला आहे. अशा थंड झाला आहे सगळीकडे. अशा थंड पावसात आहे ना एकदम भजी खायचा मूड करतोय. पण आई बाबा गावी गेले आहेत तर भजी तर काय आपल्याला बनवता येत नाही. तर भजी तर नाही खाणार आहे मी आता आज. पण मला एक गोष्ट बनवता येते, ती आता बनवतो आणि खातो. तर चला बनवूया गरमागरम घवणे आणि सोबत घेऊया गरमागरमच्या एकदम मस्त बेत करूया आज. म्हणजे चायची पण सोय होऊन जाईल आपली. आणि पावसात गरम गरम घवणे आणि कडक चाय वेगळीच मजा असते.